कशाला म्हणतात? प्रेम होतं बाबासाहेबांचं आणि रमाईचं, विचाराचं प्रेम होतं. लक्षात, विचाराचं प्रेम होतं. गरिबी जरी त्या संसारात होती, पण रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, पण त्या दिव्याची रमा वात होती, त्या दिव्याची रमा होती. प्रेम होतं सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेचं. पर्वतों से आज मैं टकरा गया, तुमने दी आवाज तो मैं आ गया. जिथे तिथे सावित्रीबाईंनी आवाज दिला, तिथे खंबीर पाठीपणे खंबीर राहायचं काम ज्योतिबा फुलेंनी केलं. प्रेम होतं विक्रमभद्रा आणि विक्रमभद्राच्या प्रेमिकेचं. बातकुलीच्या खेळामधली राजा एकच राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी प्रेम कहाणी. त्याला प्रेम म्हणतात. प्रेम होतं वयाच्या 65व्या वर्षी मॅरेथॉन धावणारी ती माय माऊली लता भगवान करे. आपल्या स्वतःच्या नवऱ्यासाठी वयाच्या 65व्या वर्षी मॅरेथॉन धावणारी ती खरी माय माऊली, त्याला प्रेम म्हणतात.